सर्वांच्या परिचयाचा असलेला भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. साधारण कमी पावसाच्या प्रदेशात हा पक्षी आढळून येतो. नगरच्या भुईकोट किल्ल्याच्या आवारात सहज दिसणारा हा पक्षी बदक. या पक्ष्यामध्ये विविध प्रकार आढळून येतात. त्यापैकी नगर परिसरामध्ये आढळणारा हा हळदी कुंकू बदक. चोचीवरती पिवळा रंग आणि नाकाजवळ लाल रंग असल्याने या बदकाला हळदी कुंकू बदक असे नाव देण्यात आले आहे. जोडी बाहेर गेल्यास बदकाला आडई असे दुसरे नाव देखील मराठीमध्ये आहे. डोकरी, वंचक, इंग्रजीमध्ये इंडियन पॉन्ड हेरॉन. सरळ म्हणायचे झाले तर बगळा. बगळ्याचे अनेक प्रकार आढळून येतात. त्यापैकी हा सामान्यपणे आढळणारा बगळा. लांब मान असलेला हा कॅटल इग्रेट अर्थात मराठीमध्ये गाय बगळा. दयाळ, चिरक्का, काळोखी अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या या पक्ष्याचे विविध प्रकार देखील आढळून येतात. त्यापैकी हा ओरिएंटल मॅकपाईन रॉबिन. इंग्रजीमध्ये या पक्ष्यांना रॉबिन असे नाव आहे. लांब चोचीच्या या पक्ष्याची ओळख मराठीमध्ये धनेश अशी आहे, तर इंग्रजीमध्ये याच्या आवाजावरून या पक्ष्याला हॉर्नबिल असे नाव देण्यात आले आहे.
होला, डवबड. काही लोक याला देवपक्षी देखील म्हणतात. पांढऱ्या मानेचा करकोचा किंवा कांडेसर, इंग्रजीमध्ये याला स्टॉर्क असे नाव आहे. खंड्या, धीवर, इंग्रजीमध्ये कॉमन किंगफिशर या नावाने ओळखला जाणारा हा पक्षी पाणवठ्याच्या कडेला आढळून येतो. लहानपणापासून सर्वांचे आकर्षण असलेला हा पक्षी कोकिळा. स्वतःशी बडबड करत गाणारा हा मनोली पक्षी. तर इंग्रजीमध्ये याला मुनिया या नावाने ओळखले जाते. इंडियन सिल्वर बर्ड, मनोली जातीतल्याच पक्ष्यामधील हा एक प्रकार. लाल पुठ्ठ्याची भिंगरी स्वॅलो पक्षी, जो संध्याकाळी व सकाळी आकाशात समूहाने उडणारे हे पक्षी. कबूतर व चिमणी या पक्ष्यांप्रमाणेच बुलबुल हा पक्षी देखील मांसाळलेला आहे. माणसांच्या अधिवासाजवळ सहज आढळून येणारा हा बुलबुल पक्षी तादभाई बडबड्या, इंग्रजीमध्ये बॅबलर या नावाने ओळखला जाणारा हा पक्षी समूहाने राहतो. भारद्वाज, ग्रेटर कोकुळ, कोकिळाच्या जातीतला असणारा हा एक पक्षी. टिटवी या नावाने ओळखला जाणारा हा पक्षी
इंग्रजीमध्ये याला ब्लॅक क्रू असे नाव आहे. कुठल्याही धोक्याची चाहूल लागताच हा पक्षी कल्लोळ करून सर्वांना सावध करतो. पक्षी विविधता भाग 2. या भागामध्ये आपण 20 ते 25 पक्ष्यांची माहिती घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया आम्हास नक्की कळवा. धन्यवाद आणि नमस्कार.